आता करतो सरस्वती नमन, मग होईल तुझे ते वर्णन, मग गूढार्थाचे ते प्रकटन आपोआप. मज हृदयी प्रकटविले सार, मज हृदयी प्रकटविले सार, म्हणून तरलो हा संसार. कृपा अपार माझ्यावर भगवंता तुझी, आत्मज्ञानाचे अंजन घालता, मिटते भ्रम अज्ञानता, मग अनुभवा येते ब्रह्ममयता ठाई ठाई. होता चिंतामणी तो प्राप्त, मग कशाची ददात, सर्व इच्छांची वासलात लागली आता. म्हणून होण्या ते ज्ञान, जावे सद्गुरुला शरण, जैसे घडता मूळास सिंचन, तरतरे वृक्ष. केल्याने समुद्रात स्नान, घडे सर्व तीर्थाच पुण्य, होतसे सर्व रसाच चाखण, सेवता अमृत. म्हणून होण्या सर्व आशा पूर्ण, करतो श्री गुरुसी वंदन, वारंवार माझे नमन त्यांचे पायी. आता ऐका कथा गहन, जी सर्व सुखाचे उगमस्थान, अतिसुंदर ते उपवन ज्ञानाचे. करता गीतेचे अध्ययन, होतसे सुखाचे प्रकटन, संपणे भ्रम अज्ञान सूत्र असे. जाणण्या शास्त्रांचे हे सार, करण्या भवचक्र ते पार, सर्वांनी भावे तयार मनोभावे. गीता सर्व धर्मांचे माहेर, प्रकटले ज्ञान अपार, मोक्षाचे सूत्र मनोहर गीते माझी. गीता कथा ती सुंदर, प्रकटली रणभूमीवर, करण्या जगाचा उद्धार कुरुक्षेत्री. गीता काव्य अति खास, सूत्र एकाहून एक सरस, आत्मतत्वाचा सुवास गीते माझी. अजून ऐका गोष्ट एक, गीता परमज्ञान सात्विक, आत्मतत्वाची घडे ओळख गीते कारणे. संपता भ्रम अज्ञान, होतसे बोधाचे प्रकटन, संपतसे ते जन्म मरण ज्ञान होता. ज्ञान ते प्राप्त होता, प्रकटते जगण्यातील सहजता, आयुष्यातील विषण्णता निघून जाई. कलेसे येते कौशल्यता, पुण्यते वाढता, घडली जन्मे जयासी मुक्तता श्रवणा माझी. विचार जर केला क्षणभर, रंगाना येतसे बहर, सद्गुण होती ते प्रखर श्रवण घडता. जसे सूर्यबिंबच प्रकटले, त्रैलोक्य पहा उजळले, तैसे व्यासांनी प्रकटविले गीता तत्व.
सुपीक जमिनीत बी पेरता प्रकटते ती धनधान्यता तैसे फुलली ही गीता रणांगणी